उत्साह द्विगुणित करा. तुमच्या बाप्पाच्या स्वागताची तयारी आम्ही करू. गुरुनाथ वासुदेव पोकळे म्युझिकल हाऊस सावंतवाडी. सर्व प्रकारची पारंपरिक वाद्य इथे उपलब्ध. हार्मोनियम, डग्गे तबला, मृदुंग, टाळझान, इलेक्ट्रॉनिक तबला, ढोलकी, तानपुरा, गिटार, बेंजो साहित्य, पेटी साहित्य तसेच इतर सर्व वाद्यांचे साहित्य व दुरुस्ती. आमचा पत्ता उभा बाजार सावंतवाडी. संपर्क 8975198422 तसेच 9422633913.